हाय फ्रेंड्स, वेलकम टू कुक विथ माया यूट्यूब चॅनल. आई व सासूबाई यांच्याकडनं शिकली आहे मी शेवग्याची शेंगाची ही रस्सा भाजी करायला. याला आपण कालवणही म्हणतो. प्रॉपर वाटण काढून तयार केलेली ही भाजी अतिशय टेस्टी होते. चला तर मग आज आपण बनवूया प्रॉपर वाटण काढूनच शेवग्याची रस्सा भाजी. त्यासाठी मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरी, 5-6 फ्रेश कढीपत्त्याची पाने व 1 चमचा हिंग पावडर टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे सर्व परतल्यानंतर 10-12 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याचा तुकडा मी खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घेतलेला आहे, तेही यामध्ये ॲड करते. कुटून घेतलेलं आलं लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आलं लसूण व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता ड्राय मसाले ॲड करूया. ड्राय मसाल्यांमध्ये मी या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा काळं तिखट ॲड केलेलं आहे व 1 चमचा धना पावडर ॲड केलेली आहे. धना पावडर व काळा मसाला तेलामध्ये पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाले परतल्यानंतर या ठिकाणी मी 4 मोठ्या शेंगा बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत व त्याच्या शिराही काढलेल्या आहेत. व्यवस्थित शेंगा पाण्यामध्ये धुवून घेऊन फोडणीमध्ये ॲड करायचं. आता ते शेंगा फोडणीमध्ये व्यवस्थित 1 ते 1.5 मिनिटासाठी परतून घ्यायच्या. चवीप्रमाणे मीठ टाकून शेंगा पुन्हा एकदा हलवून घेते. आता या ठिकाणी 1 ते 1.5 ग्लास मी पाणी ॲड करते. पाणी टाकून व्यवस्थित सर्व मिश्रण ढवळून घेतल्यानंतर पाण्याला उकळी आली की कढईवरती झाकण ठेवायचं व गॅसची फ्लेम लो करायची. आता या ठिकाणी आपण वाटणाची तयारी करूया. कांदा कापून घेतलेला आहे मी या ठिकाणी व 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. पॅनमध्ये कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा लवकर परतला जावा म्हणून या ठिकाणी मी थोडंसं मीठ ॲड करते. मीठ टाकून पुन्हा एकदा कांदा व्यवस्थित एकजीव करून घेते. आपल्या कांद्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी मी 1/2 टेबलस्पून तेल ॲड करते. तेल टाकल्यानंतर तेलामध्ये कांदा पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचा. मीडियम हाय फ्लेमवरती कांदा सारखा हलवत राहायचा. आपल्या कांद्याला किती सुरेख कलर आलेला आहे ते. कांदा लाईट ब्राऊन कलरचा झाल्यानंतर जे अर्धी वाटी किसलेलं खोबरं आहे ना, ते हे ॲड करायचं. मी इथं सुकं खोबरं वापरलेलं आहे. खोबरे छान खरपूस भाजून घ्यायचं. आपलं खोबरं आता छान खरपूस भाजलेलं आहे. पुन्हा एकदा मी कांदा व खोबरं छानपैकी एकजीव करून घेते. 2 ते 3 मिनिटासाठी सारखं हलवत राहते. पहा, 3 ते 4 मिनिटांमध्ये आपल्या वाटणाला एकदम सुरेख असा कलर आलेला आहे. लाईट ब्राऊन कलर झाल्यानंतर वाटणाचा मसाला या ठिकाणी रेडी आहे. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची. जेव्हा आपण पातळ रस्सा भाजी करणार असाल ना, त्यामध्ये भरपूर कोथिंबीर वापरायची व कोथिंबीरीबरोबर कोथिंबीरीची देठही घालायची. आपल्या रस्सा भाजीला छान असा कलरही येतो व टेस्टही एकदम अप्रतिम येते. पाहता कांदा, खोबरं व कोथिंबीर छानपैकी मी एकजीव करून घेते आहे.
आपला कालवणाचा मसाला तयार आहे. थंड झाल्यानंतर तो आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. पहा आपल्या मसाल्याला किती छान कलर आलेला आहे. यामध्ये आता मी थोडे ड्राय मसाले ॲड करते. ड्राय मसाल्यांमध्ये पुन्हा मी आता इथे 1 ते 1.5 चमचा काळा तिखट घेतलेले आहे. 1 चमचा धना पावडर घेते आहे व थोडं मीठ टाकून पाणी घालून मिक्सरला एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची या वाटणाची. पाणी टाकताना थोडंच ॲड करायचं, त्यामुळे वाटण लवकर बारीक होतं. पहा आपलं शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजीचं वाटण या ठिकाणी रेडी आहे. वाटणाला कलरही सुंदर आलेला आहे. 7 ते 8 मिनटामध्ये आपलं शेवग्याच्या शेंगा छान शिजत आलेले आहेत. आपण व्यवस्थित एकदा शेंगा हलवून घेऊया व त्यामध्ये आपलं हे तयार केलेलं वाटण टाकूया. या ठिकाणी मी 1.5 ते 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर सर्व मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं. गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर टाकते. आता 7 ते 8 मिनटं मंद गॅसवरती कालवण आपलं छानपैकी शिजवून द्यायचं. पहा 7 ते 8 मिनटामध्ये आपलं शेवग्याच्या शेंग्याचं कालवण तयार आहे. प्रॉपर वाटण काढून तयार केलेलं हे शेवग्याच्या शेंग्याचं पातळ रस्सा भाजी म्हणा किंवा कालवण म्हणा खूपच टेस्टी होतं. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, इव्हन तांदळाच्या भाकरीबरोबर अतिशय टेस्टी लागते. तुम्हीही या प्रकारे एकदा करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल.